कुरुंदवाड येथील स्वामी समर्थ कॉलनीतील माजी सैनिक सुभाष शंकर चव्हाण यांच्या बंद घराचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी रोख 25,000 रुपयांसह सोन्याचे दागिने असे एकूण 4,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केलाय। गुरुवार दिनांक 15 रोजी ते रविवार दिनांक 18 या कालावधीत चोरी झाल्याची फिर्याद चव्हाण यांनी पोलिसात दिली। रविवारी सायंकाळी चव्हाण कुटुंबीय घरी परतल्यावर चोरीचा प्रकार उघडकीस आलाय। पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी चव्हाण घराला कुलूप लावून कुटुंबासह गुरुवार दिनांक 15 रोजी बाहेरगावी गेले होते। रविवारी ते घरी परतल्यानंतर घराचे कुलूप तोडल्याचं लक्षात आलं। तसेच चोरट्यांनी घरातील लाकडी कपाट फोडून कपाटातील रोख 25,000 रुपये व 6 तोळे सोन्याचे विविध प्रकारचे दागिने लंपास केल्याचं फिर्यादीत म्हटलंय। पोलिसांनी तक्रारीनुसार तपास सुरू केला आहे। मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ।